कारवार शहराच्या हिंदू हायस्कूल सभाभवनात कोंकणी भाषा अभिमानी कारवार हेंचे वतीन कोंकणी भाषेचे साधकाक सत्कार कार्यक्रम सोमाराक जाले। शिरवाड बिशप हाऊस फादर सेबेस्टिन पिंटो हेमी कार्यक्रम उद्घाटन केले। कोंकणी भाषा राखून वाडोवन व्हरच्या उद्देशान आणि कोंकणी शिकूक प्रोत्साह दिवच्या विचारान कोंकणी भाषा अभिमानी कारवार संघटनेन हो कार्यक्रम आयोजित केल्लो। ह्या कार्यक्रमात कोंकणी विशयात शिक्षण घेवन बरे मार्क्स घेतिले विद्यार्थ्याक तसेच कोंकणी शिक्षक कोंकणी भाषेत सोशल मीडियात न्यूज दिवचे कारवार प्लस कोंकणी आणि कारवार न्यूज कोंकणी हेमका सत्कार केलो। कोंकणी भाषा विषयात जास्त मार्क्स घेतिले विद्यार्थी सुदीप शेट्टी, मंजुनाथ शेठ, शिक्षक वैशाली नायक तसेच कारवार प्लस कोंकणी सोशल मीडियाचे हरीश नायक, कारवार न्यूज कोंकणीचे सुनील नायक, गोवा प्रुडंट मीडियाचे प्रमोद फोंडे हेमका सत्कार केले। कोंकणी भाषा कशी राखून व्हरचे आणि कोंकणी भाषेचे देवनागरी लिपीत कारवार आणि इतर सगळ्या भागात बोर्ड लावचे बद्दल सभेत चर्चा झाली। तसेच स्थानिक संस्थेत कोंकणी भाषेत बोर्ड लावचे बद्दल ठराव केलो, पण हेजी फुडें कित क्रम घेवचे हेजे बद्दल भी चर्चा झाली। कोंकणी भाषा अभिमानी कारवार संघटनेचे दत्तात्रय नायक, वकील संजय साळुंके, चित्ताकुला ग्रामपंचायतीचे अध्यक्ष स्वाती देसाई, हणकोण ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष श्रद्धा नायक तसेच कोंकणी भाषेचे अभिमानी आणि कोंकणी भाषा संघटनेचे संतोष कांबळे, मनोज भट्ट, विनोद पवार आणि इतर प्रमुख ह्या कार्यक्रमात उपस्थित आशिल्ले। उषा राणे हेमी कार्यक्रम निरूपण केले। कोंकणी अभिमानी कोंकणी भाषाचे लोक कार्यक्रमात हजर आशिल्ले। हेमी जे कार्य केले आसा प्रशस्तीय आसा अभिमानीय आसा आणि एक मान मेळटा तो तुम्ही काम करते अशें हांव तुमचे कडेन मागता। देव बरोबर सगळ्या ज्याच्या काम धन्यवाद। कारण फक्त तुम्हीच नसतात, कारण कोण म्हणतात आधार काय ना म्हणून हांव लोकांक सोडून दुसरे गांवांत काम करता आमची परिस्थिती येयली आसा। सेकंड थिंग आमी पळयतात जी स्कुलाची भुरगीं केरवडी कॉलेजांत वयतात, न्यूज माध्यमांतल्यान सुद्दां कळयलें की बाबा त्या भुरग्याक वचू बस आसा येवू बस ना, तेणी 4.5-5 तास रावच पडटना, चलत तेजे गांवांत ही परिस्थिती देवळी गोवाडे ह्या हेजी बद्दल लक्ष तुम्ही घालूं जाय। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।